नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? ईट वाईज बाय मानसी या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजची रेसिपी आहे वांग्याचे भरीत आणि लाल तांदूळाची भाकरी. सह्याद्री स्कूल KFI राजगुरुनगर यांच्या रुरल आउटरीच इनिशिएटिव्हद्वारे तिथल्या शेतकऱ्यांना या तांदूळाची शेती करण्यास प्रोत्साहित केले जाते. याचे बेनिफिट्स आणि न्यूट्रिएंट कंटेंट पुढे सांगीनच. आज आमच्या घरच्या मेन शेफ वैशाली करणार आहे तिच्या गावचे जळगावच्या पद्धतीचे वांग्याचे भरीत आणि भाकरी. इथे मी दोन्ही रेसिपी दाखवल्या आहेत. ज्वारी बाजरी मिक्स पिठाच्या भाकरीपेक्षा तांदूळाची भाकरी बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. चला तर आता रेसिपी बघूया. या वांग्याला असे टोचे द्यायचे आणि त्यात लसूण घालायची. अशी भाजलेली लसूण खूप छान लागते. ही बघा, अशी सर्व बाजूने लसूण घातली आहे. दुसऱ्या वांग्यालाही करून घेऊ. चला, यालाही सगळीकडनं लसूण लावली गेली आहे. वैशालीने वांगी भाजायला घेतली. गॅसवर अशी जाळी ठेवून त्यावर वांगे, टोमॅटो आणि मिरची भाजूया. असे भाजलेली मिरची आणि टोमॅटोची चव खूप छान लागते. वांगे भाजता भाजता एकीकडे तिने कांदे चिरून घेतले. अशी वांगी उभी करून भाजायची, म्हणजे छान सर्व बाजूने ती भाजली जातात. हे बघा, असे छान भाजले गेले पाहिजे. वांगे असे डब्याखाली झाकून ठेवायचे, म्हणजे साले पटकन सुटतात आणि भाजका वास वांग्यात राहतो. टोमॅटो सोलून घ्यायचे आणि कापून ठेवायचे. आता तिने वांगे सोलायला घेतलंय. असे हळूवार हाताने साले काढायची, नाहीतर वांग फुकट जाईल ना. आधी त्याचे देठ कापून काढू आणि मग आता हे सुरीने बारीक करून घेऊया. अशी लसूण सुद्धा बारीक करून घ्यायची. असं छान सगळं नीट एकजीव झालं पाहिजे. ही बघा, अशी सगळी तयारी केली आहे. लसूण चिरून ठेवायचा, ती मिरची भाजली होती ना ती पण चिरून ठेवायची, कोथिंबीर, भाजलेला टोमॅटो आणि कांदा, थोडेसे दाणे काढून ठेवायचे, ते शेवटी तळूया. कढई गरम करत ठेवायची. यात तिळाचे तेल वापरले. भरताला थोडे जास्तच तेल लागते, पण घाबरू नका, तिळाच्या तेलाने वजन वाढणार नाही. तेल गरम झाले की त्यात मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की मग हिंग टाकायचा आणि कांदा टाकायचा. कांदा थोडा परतून झाला की त्यात थोडं मीठ घालायचं. आता त्यात किसलेलं आलं, भाजलेली मिरची चिरून ठेवली आहे ती घालायची. थोडं परतून झालं की त्यात हळद, लाल तिखट घालून थोडा वेळ परतून घ्यायचे. झाकण ठेवून कांदा थोडा वेळ शिजवून घ्यायचा. तोपर्यंत एकीकडे दाणे तळून घेऊया. यासाठी पण तिळाचे तेलच वापरले. तेल असं गरम झालंय ना, हाताने बघून घ्यायचं. आता त्यात दाणे घालूया. दाणे छान लाल खरपूस भाजून घ्यायचे. तेलातून काढून बाजूला ठेवून देऊ. कांदा छान शिजलेला दिसतोय. आता त्याच्यात आपण भरताचं वांग टाकूया. एकत्र करून घेऊ. चव घेऊन बघा, मीठ लागेल का. थोडं मीठ लागेल. झाकण ठेवून
एक वाफ आणली की यात टोमॅटो, कोथिंबीर घालूया. एकीकडे लसूण तळायला घेतलाय. लसूणही छान लाल खरपूस करून घ्यायचा. तोही वर घालूया. तळलेले दाणे आणि थोडी वरून कोथिंबीर. झालं भरीत तयार. भाकरीसाठी पाणी उकळत ठेवायचे. थोडेसे त्यात मीठ घालायचे. पाणी उकळले की त्यात तांदळाचे पीठ घालायचे. बघा किती छान रंग दिसतोय लाल तांदूळाचा. पीठ घातल्या घातल्या पटापट ढवळून घ्यायचं. छान एकजीव झालं पाहिजे. झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. परत एकदा नीट सारखं करून घ्यायचं आणि गॅस बंद करून परत थोडा वेळ झाकण ठेवायचं. परातीत किंवा थाळीत काढून घेऊया. पीठ गरम आहे त्यामुळे हाताला पाणी लावत लावत पीठ मळायचं. असं छान मळलं गेलं पाहिजे पीठ. ही प्रोसेस अगदी छान व्यवस्थित झाली पाहिजे, नाहीतर भाकरी चांगली नाही होणार. कडक होतील किंवा फुगणार नाही. हे वैशालीचं मळून होईपर्यंत आपण थोडे ह्याचे फायदे जाणून घेऊया. या तांदळात लोह, कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम, बी जीवनसत्वे, फायबर आणि भरपूर अँटीऑक्सिडंट्स आहेत. याच्या सेवनाने मधुमेह नियंत्रित करण्यास मदत होते. तसेच हृदयाचे स्वास्थ्य आणि पचनक्रियाही सुधारते. जास्त फायबर असल्याने लवकर पोट भरते आणि खूप वेळ भूकही लागत नाही, ज्यामुळे वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. यातील अँटीऑक्सिडंट्समुळे ॲलर्जी आणि फ्री रॅडिकल्सपासून सुरक्षा मिळते. तसेच कर्करोगाचा धोकाही कमी होतो. असं चांगलं प्लेन दिसेपर्यंत हे मळत राहावं लागतं. त्याच्या आता लाट्या करायच्या आहेत. असे सारखे गोळे करून घ्यायचे. पोलपाटाला पिठी थोडी लावायची आणि गोळ्यालाही पिठी लावायची आणि अगदी आपण फुलके लाटतो तशी भाकरी लाटून घ्यायची. तवा गरम करत ठेवला एकीकडे. बघा कशी छान फिरते की नाही वैशालीची भाकरी. किती सुंदर केली आहे. एकीकडे पाणी तयार ठेवायचं वाटीत आणि आता तव्यावर अशी भाकरी ठेवायची. पिठाची बाजू वर आणि त्याच्यावर आता पाणी सोडायचं. पाणी सगळं सारखं लागलं गेलं पाहिजे. वरचं पाणी सुकलं की अशी खालनं भाकरी सोडवून घ्यायची आणि मग उलथायची. खालनं भाकरी होत आली की उलथण्यावरती घेऊन एकदा पलटी करायची भाकरी. बघा कशी छान फुगणार आहे भाकरी. नंतर चिमट्याने ती डायरेक्ट गॅसवर भाजायची. दोन्हीकडनं छान भाजून घ्यायची. झाली आपली भाकरी तयार. बघा कशी छान लुसलुशीत मऊ भाकरी झाली आहे. काय सुंदर दिसतंय नाही. यावर लिंबू पिळायला विसरू नका, कारण भाकरी आणि शेंगदाणे यातलं लोह ॲब्झॉर्ब झालं पाहिजे ना. धन्यवाद. आता पुन्हा भेटू नवीन हेल्दी रेसिपीसह पुढल्या आठवड्याच्या मंगळवारी. चॅनल सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करा.
बाय आणि स्वतःची काळजी घ्या.